सो नमस्कार मित्रांनो, वाघ्या किरण चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो आज आपण परत एकदा राईडला चालला. सो राईडला कुठे ठरवला, लास्ट टाइम सारखाच कुठेतरी झाला बघू. सकाळचे आता 6 वाजल्यात. बाईक निघणार आहे. अजून आपल्याला एकाला पिकअप करायचं आहे, मग तिथून पुढे जाणार आहे. सो याच्या पुढे आपण सांगू आता गाडीवर. चला. आता आपण निघाला, गाडीतून निघाला. काम थंडी आहे. तर आपल्याला अजून एकाला पिकअप करायचं आहे. पेट्रोल पण भरायचं अजून आपल्याला. पेट्रोल भरायचं आपल्याला एवढ्याच काही किलोमीटरमध्ये. आपल्याला 16,000 किलोमीटर्स होते आपल्या गाडीला. मला आठवत असेल, आपण बारवी डॅमवरनं आलेलो. त्याच्यानंतर मी तुम्हाला एक सांगणार होतो की काय झालेलं ते पण तुम्हाला सांगणार आहे. आपण बारवी डॅमवरनं आलो, घरी आलो. घरी फ्रेश बी झालो. आपल्याला काही काम दिलेलं, त्या कामासाठी आपण परत बाहेर निघालेलो. ब्रेकफास्ट केला आणि बाहेर निघालेलो. इथूनच आपण चाललेलो. इथे आता आहे, आपण इथूनच चाललेलो. आपण जाताना इथेच ते पुढे आपला ॲक्सिडेंट झालेला. आपण मोठे फेमस यूट्यूबर प्रेरणा यांना पिक केला. आपण पेट्रोल पंप बघूया आधी. आपल्याला पेट्रोल भरायचं आहे. गाडीत पेट्रोल नाही आहे. पेट्रोल भरलं का मग आपल्याला टेन्शन नाही होतं. ईस्टवरनं वेस्टला आलं, कारण का मुरबाडला जायला रस्ता वेस्टवरनं आहे. आपल्या घरापासून 84 किलोमीटर दाखवत होता रात्री ॲज पर गुगल मॅप. आपण 93ला होतो तेव्हा आपण स्टार्ट केलेला. सो स्टेशनला येऊन मग काही नवीन स्टाईल आहे वाटतं रिक्षावाल्यांची चालवायची बाजूबाजूला, पुन्हा रस्ता अडवायची. 5 ते 10 मिनिटं तुम्हाला पेट्रोल पंप भेटेल. ईस्टला खूप पेट्रोल. ईस्टला असं बघायला गेलं तर जवळपास एकामागे एक असं बाजूबाजूला 3 असे पेट्रोल, म्हणजे 10 मिनिटाच्या अंतरावर. 2 तर 5 मिनिटं पण नाही, 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि एक जो आहे तो असेल 10 मिनिटाच्या अंतरावर. वेस्टला थोडं आहे. आपल्या इथून दुसरा पण एक रस्ता आहे, तो खालतून येतो. तिथून पण आपल्याला होता चान्स, पण चालू असतं आपल्याला दुसरं बघायला लागेल. ते भेटतोय परत मागे जायला लागेल आपल्याला.
सो गाईज आताच आपण पेट्रोल भरलं 300 रुपयाची, 300 रुपयाचं फुल टँक झाली 300 रुपयामध्ये. सो आता आपण चाललो, इथे खूप किडे आहेत. सो आता आपण चाललो आहे मुळगावला. सो द राईड इज बिगिन. आपल्याला राईट मारायचं आहे, स्ट्रेट अंबरनाथ उल्हासनगर सगळं आहे. आपल्याला इथून राईट घ्यायचं आहे. राईट घेऊया. वाव, काय व्ह्यू आहे. कशातून आपण लवकर निघालो असतो तर आपल्याला बघायला भेटतो. मजा येते गाडीला बघायला. तिकडे खंडोबाचं मंदिर आहे, तिकडे आपण गेलेलो. त्याची व्हिडिओ तुम्हाला बघायची असेल तर मी वरती लिंक देईन, त्या लिंकमध्ये तुम्ही बघू शकता खंडोबाला कसं जायचं. दादा किती टाइम लागेल? किती टाइम लागेल मग? तो तिकडचा चालू आहे, बघू तो चालू आहे का. हे खूप फेमस आहे, ते बोलते अर्धा तास लागेल. कुठे एवढा वेट करणार. बघू इकडे काय भेटलं तर. चालू आहे दादा.
8 वाजलेत, इथेच आपल्याला 8 वाजलेत. ब्रेकफास्ट केला, मिसळ, 2 प्लेट मिसळ, 2 वडापाव, चहा घेतला आणि आपण इथे निघालो. तुम्ही पण कधी आल्या तर नक्की ट्राय करा मुरबाडचा. मुरबाडला
नमस्कार मित्रांनो, 10 वाजलेत आणि आपण माळशेज घाटला पोहोचलोय. सकाळी 6 वाजता निघालेलो, ब्रेकफास्ट केलं, फ्रेश झालो आणि 10 वाजता पोहोचलो आपण माळशेज घाटला. मध्ये थोडा एक ब्रेक घेतला, 50 किलोमीटर झाल्यानंतर एक ब्रेक घेतला. सो रेस्ट, बसून बसून पूर्ण सीटची वाट लागते आपल्याला. सो ब्रेक पाहिजे ना. सो आपल्याबरोबर मोठे युट्यूबर मी तुम्हाला सांगितलेलं, स्टार्टिंगला तुम्ही बघितलं सर, त्याच्यानंतर बघितलं नसणार. सो इकडे आहेत आपल्याबरोबर मोठे युट्यूबर. हाय. सो आता आपण जाऊया खालती, बघूया काय काय कुठे. पूर्ण डोंगर आहे साईडनी आणि मध्ये आपण खूप भारी वाटत. सगळ्या साईडनी डोंगर आहे, सगळ्या साईडनी आणि मध्ये आपण बघू शकतो.